स्वाईप दाखवता मरे चालू आता स्वाईप कर ना तू दिसतले मी आता दिसतले तू चांगले हई जाऊ सर मी दोन लाईला लाईट टाकतो खय टाकते मेले धडे नको टाकू मांगरा टाकतले हडे टाक हडे अरे हडे गाडी आहोत भाई याने धडे टाकतले भाई लो बाय करा खय टाकते नको धडे हडे टाकूत रे मग हडे मार ना हडे मार खत जागा गाव ना नाही तो या टाकेल तो पत्रे बित्र्यात टाक सामान चेक होता आता मेन माल पाठ ठेवलो टाक टाक भाई जरा आमका शिकायची माती बिती उडतली सर लांब टाक उडत रे माल चेक झालो तुम्ही मला ऐका ना दिलाय मा ऐकू दिलाय म्हणून घेऊन